संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। आताच मुलाखतीमध्ये आपण सगळ्यांनीच जे मोदी साहेबांनी म्हटलं की विद्यापीठ आपल्या कोकणच्या विद्यापीठाचे विचार आपण सगळ्यांनी या ठिकाणी ऐकले। त्यामुळे सुरुवातीलाच मी जिल्हा बँकेला मनापासून धन्यवाद देतो। खूप चांगल्या प्रकारच्या योजना आज त्यांनी या ठिकाणी सादर केलेल्या आहेत आणि महाराष्ट्रात एक अद्ययावत बँक म्हणून सिंधुदुर्ग जिल्हा बँकेने खूप नावलौकिक कमवलंय। मी मनीष दळवी आणि त्याच्या पूर्ण टीमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो। आणि आजचा हा इतका चांगला प्रसंग, चांगल्या सोहळ्याला त्याने राणे साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य त्या ठिकाणी दिलं। मी भारतीय जनता पक्ष सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीने राणे साहेबांना मनापासून खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो। तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत एवढी वर्ष काम केल्यानंतर आत्मविश्वास आणि त्यांनी जी शिकवण सगळ्या आम्हाला कार्यकर्त्यांना दिली आहे त्या जोरावरच आपल्या या जिल्ह्यामधून कोकणामध्ये या ठिकाणी काम होते। मी आज प्रमोद सावंत साहेब आहेत म्हणून एकच विनंती त्यांना या ठिकाणी करेन, तर वेळ जास्त झालेला आहे। साहेब, राणे साहेबांनी आडाळी म्हणून आपल्या बाजूला MIDC सुरुवातीला इन्व्हेस्टमेंट असताना आणलेली होती, तुमच्या बॉर्डरला जारदास पण एअरपोर्ट पासून नाही। माझी आपल्याला विनंती आहे की राणे साहेब इथं वेगवेगळे उद्योग आणतायत, ट्रेनिंग सेंटर पण या ठिकाणी होईल। आपल्याकडे आता उद्योजकाला तशी जागा पण नाही, पण आजच्या माध्यमातून आपण पर्यटन आणि आता जे उद्योजक जर आमच्या MIDC राणे साहेब आणि आपण जर एक चांगली उद्योग परिषद घेऊन लवकर आळायसाठी जी सुरुवात त्या ठिकाणी 40 प्लॉट गेले, पण अजून आपण जर मागणी त्या ठिकाणी केली आणि उद्योग परिषद घेऊन इथं जर उद्योजक साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आले तर इथल्या तरुणांना एक चांगली संधी आपल्या माध्यमातून या ठिकाणी मिळेल। दुसरी एक विनंती करतो की मोपा एअरपोर्टला आता खूप मोठ्या प्रमाणात भरती चालू आहे। सिंधुदुर्ग आणि गोवा आता आमच्या बॉर्डरला आपण आज तुम्हाला भेटल्यानंतर थोडी अडचण तुमची पण झाली फोटो आल्यानंतर गोव्यात, पण माझी एक विनंती आहे की सगळ्यांच्या आपल्याकडनं अपेक्षा आहेत, मोपा बॉर्डरला आहे आणि म्हणून मोपामध्ये सुद्धा आमच्या लोकांना या ठिकाणी संधी आपण या माध्यमातून द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो। पुन्हा एकदा राणे साहेबांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो।